या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कुवत नसल्याने गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे प्रचाराची जबाबदारी, वैभव नाईक यांचा टोला। मंत्री केसरकरांसमोरच महिलांचं आक्रमक रूप। आणि रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा कमळ चिन्हावरच लढवणार, डॉक्टर प्रमोद सावंत यांची स्पष्टोक्ती। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचा 10व्या वर्धापन दिनाचं सेलिब्रेशन चराठा सावंतवाडी इथं भोसले नॉलेज सिटीच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं। यावेळी कोकण सात लाईव्हच्या विविध पुरस्कारांचं स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं, तर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत कोकण सात लाईव्हवर शुभेच्छांचा वर्षाव केला। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचा 10वा वर्धापन दिन मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा झाला। सोहळ्याचे प्रमुख मान्यवर भोसले नॉलेज सिटीचे संचालक अच्युत सावंत भोसले, भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले यांची भोसले नॉलेज सिटीच्या सभागृहात अनोख्या पद्धतीने एंट्री झाली। उपस्थितांनी भरलेलं सभागृह टाळ्यांचा कडकडाट आणि गुलाब पुष्प देत त्यांचं आगमन झालं। मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं। भोसले नॉलेज सिटीचे संचालक अच्युत सावंत भोसले, भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, ज्येष्ठ विधिज्ञ अजित भणगे, निवृत्त जिल्हा शल्यचिकित्सक RS कुलकर्णी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक प्रवीण बांदेकर, कर्नल विजय सावंत, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर, सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर या मान्यवरांचं स्वागत, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देत कोकण सात लाईव्हचे संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत आणि टीमनं केलं। कोकण सात लाईव्हची मागील 10 वर्षांची वाटचाल चित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आली। जाण्यासाठी आम्ही कोकणचं पहिलं दैनिक कोकण सात नव्या रूपात वाचकांसमोर आणलं। अतिशय अल्पावधीत दैनिक कोकण सात वाचकांचं पहिल्या पसंतीचं दैनिक बनलं। सबस्क्रायबर्सची संख्या आज तब्बल 3 लाखांवर पोहोचते। व्हॉट्सअप ग्रुप, न्यूज पोर्टल, फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमातून सोशल मीडियावर आमची स्ट्रॉंग कनेक्टिव्हिटी आहे। आमची सर्वच टीम या यशाचा डोलारा समर्थपणे चालवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेते। जिथं जिथं अन्याय अत्याचार आहे त्यांचा आवाज बनून आमच्या सर्वच तालुक्यांचे प्रतिनिधी काम करतात। त्यामुळे जिथं जिथं सामान्यांची बाजू घेण्याची वेळ येते तिथं तिथं कोकण सात लाईव्ह सर्वात पुढे दिसून येतं आणि भविष्यातही राहील। त्यानंतर कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं। कोकण सात लाईव्हला 10 वर्ष पूर्ण होत आहेत। 11व्या वर्षात पदार्पण करतोय आणि 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 11व्या वर्षात आपण जबाबदारीने पावलं टाकतो, कारण थोडंसं समज आलेली असते, बालत्व आपलं थोडंसं संपलेलं असते आणि निश्चितच एक वेगळ्या बुजुर्गतेकडे आपण वाटचाल करत असतो। सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या कोकणात वेब मीडिया आणण्याचं काम जे होतं आणि ते रुजवण्याचं काम निश्चितच कोकण सात लाईव्हने केलं। आज 10 वर्ष मागे जाताना आपला प्रवास आठवला की हे शिवधनुष्य कोकण सातच्या संपूर्ण टीमने कसं लिहिल्या पेललं याचंही कधी कधी आश्चर्य वाटते। कोकण सात लाईव्हला एका वेगळ्या उंचीवर आम्ही नेऊन ठेवलं। बातम्यांसाठी जेव्हा जेव्हा आम्ही वाड्या वस्त्यांवरती जायचो तेव्हा बातमीसोबत आम्ही कोकणवासियांच्या सुखदुःखाशी सुद्धा समरस होत होतो।
त्याचंच प्रतिबिंब देखील आमच्या बातम्यांमध्ये दिसायचं. त्यामुळे कोकण सात लाईव्ह आणि कोकणवासियांचं आपुलकीचं आणि विश्वासाचं एक वेगळं असं नातं निर्माण झालेलं. बातमी पलीकडे जात समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने कोकण सातने केलं. शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पर्यावरण, रोजगार, कला, साहित्य, संस्कृती, सण, उत्सव, परंपरा अशा असंख्य घटकांना स्पर्श करत कोकण सात लाईव्हने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि बदलांशिवाय प्रगती नाही याची जाणीव आम्हाला देखील आहे. कोकणही मागच्या काही वर्षात या सगळ्याच दृष्टिकोनातून अत्यंत झपाट्याने बदलतंय. कोकणात सर्व काही आहे पण रोजगार नाहीत अशी एक ओरड सातत्याने आपल्याला ऐकू येते. मात्र बदलत्या कोकणात रोजगारांच्या असंख्य संधी आहेत हे आम्हाला दाखवून द्यायचे. असंख्य क्षेत्रात कोकण आज बदलतंय. यात कोकणी माणसाची थोडीशी मानसिकता की ज्याच्याकडे नेहमी कुत्सित नजरेने किंवा कुत्सित बुद्धीने बोललं जाते, पण ती मानसिकता देखील आज थोडी थोडी बदलताना दिसून येते. आणि जेव्हा आपल्या मानसिकतेत जेव्हा बदल होतो त्यावेळेस आजूबाजूची परिस्थिती जी आहे ती बदलायला निश्चितच फारसा वेळ लागत नाही. कोकणातील या असंख्य बदलांचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यामुळे आमच्या 10व्या वर्धापन दिनी बदलतो कोकण ही थीम घेऊन आम्हाला येताना खूपच आनंद होतोय. विकास साधण्यासाठी कोकणी माणसाने बदलत्या कोकणची कास ही निश्चितच धरायला पाहिजे हे त्याला कळून चुकलेलं आहे. त्यासाठी कोकण सात लाईव्हने हे जे काही पाऊल उचललेलं आहे, पहिले पाऊल उचललेलं आहे, ते निश्चितच अत्यंत चांगलं आणि सगळ्यांची त्याला साथ मिळेल याची मला निश्चितच त्याची खात्री वाटते. कोकण सात लाईव्हच्या पुढाकाराने या अशा अनेक होतकरू तरुणांना, विद्यार्थ्यांना या बदलत्या कोकणाच्या सोबत पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध तर आहोतच. ती यापुढचा कोकणच्या विकासाचा प्रवास हा शाश्वत कोकणी माणसाला केंद्रस्थानी धरून असेल आणि यात कोकण सात लाईव्हचा मोठा वाटा असेल हे तर निश्चितच. एवढंच मी बोलून माझं छोटंसे प्रास्ताविक संपवते आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. 10व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत यावर्षी बदलतं कोकण ही थीम राबवण्यात आली होती. हेच बदलतं कोकण चित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं. शंभर वर्षांपूर्वीचा कोकण कसा असेल हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं केलं तर एकदा विचार करून पहा. आठवा, डोळ्यासमोर आणून तरी पहा. किमान तुमच्या आजी आजोबांना तरी विचारून पहा. प्रत्येक दिवसागणी कोकण बदलतंय. या बदलांचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. या बदलांचे दृश्य परिणामही झालेले आपणाला पाहायला मिळतात. लाल रस्ते आपल्या डोळ्यादेखत डांबरी झाले. आता कोकणात लाल रस्ता मिळणं तसं विरळच. आता खेडोपाडी रस्त्यांचं जाळं विणलं गेलंय. कोकण रेल्वे स्वप्न नव्हे सत्य असं म्हणता म्हणता विमानानं जिल्ह्यातून कधी झेप घेतली कळलंच नाही. कोकणातून भारतात कुठेही विमान आणि रेल्वे प्रवास आता शक्य झालाय. हा मोठा बदल आपल्या डोळ्यादेखत झालाय. कोकणातील आरोग्य व्यवस्थाही आता काट टाकते. नव्या मेडिकल कॉलेजसह खासगी दवाखाने आणि अत्याधुनिक आरोग्य सुविधा इथं उपलब्ध होत आहेत. होय, कोकण आता बदलतंय. या बदलांचा सकारात्मक वापर आता कोकणी माणसानं आपल्या उन्नतीसाठी करून गरुड झेप घेण्याची उर्मी उराशी बाळगली आहे. या बदलांचे साक्षीदार होताना आम्हाला सारखा अभिमान होतोय. बदलत्या कोकणचं उत्तम उदाहरण म्हणजे भोसले नॉलेज सिटी. भोसले नॉलेज सिटीनं शैक्षणिक क्षेत्रात केलेली क्रांती चित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आली. दर्जेदार शिक्षण आणि व्यवस्थापन यामुळे मुंबई, पुणे शहरातील विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी भोसले नॉलेज सिटीची वाट ठरत असून आता BKC हा महाराष्ट्र आणि गोव्यातला
एक नामांकित एज्युकेशनल ब्रँड बनला आणि या उत्तुंग बदलाचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यांची यशस्वी घोडदौड अशी सुरू राहू दे हीच टीम कोकण सात लाईव्हकडून शुभेच्छा. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खास वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, फोटोग्राफी स्पर्धा, प्रतिकृती स्पर्धा यातील विजेत्या स्पर्धकांना पारितोषिकांचं वितरण झालं. कोकणचा उत्सव असणाऱ्या गणेश चतुर्थीनिमित्त घेण्यात आलेल्या घरगुती गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर सातत्यानं समाजासाठी कार्यरत असणाऱ्या काही सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांचाही विशेष गौरव यावेळी करण्यात आला. दहाव्या वर्धापन दिनानिमित्त कोकण सात लाईव्हच्या शिलेदारांचा अर्थात टीमचाही सन्मान करण्यात आला. कोकण सात लाईव्हचा 2024चा कोकण रत्न पुरस्कार भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले यांना वर्धापन दिनी जाहीर करून प्रदान करण्यात आला. फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस यांनी या पुरस्काराची घोषणा केली. कोकण रत्न 2024 मिस्टर अच्युत सावंत भोसले. A big hand to Mr. Bhosle, please. डायरेक्टर जो लुईस, कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. असं पाऊल उचललंय, शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवलेली आहे ती म्हणजे माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांनी. त्यांच्या कार्याचा उल्लेख करत यावर्षीचा कोकण रत्न पुरस्कार जातोय
माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांना. तर उपस्थित मान्यवरांनी कोकणसात लाईव्हच्या उपक्रमाचं कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. की कोकणातले हे 3 जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यावेळी एक होता रत्नागिरी, ठाणा, रायगड आणि आता पालघर, यांचा विकास करण्यासाठी निश्चित अशी एक दिशा ठरवण्यासाठी पर्यटन जिल्हा म्हणून आपण केलं. परंतु गेल्या 96 पासून आतापर्यंत आपण काय काय विकास केला याचं आपण पाहिलं. मला इथं वाटतं सर्व ज्येष्ठ नाही आहेत, परंतु एका कवीने लिहिलं होतं की आपल्या कोकणामध्ये एक आई कुटुंब राहायचं आणि मुलगा त्यांचा मुंबईला नोकरीला जायचा आणि त्याच्यात रे झिला घराची आठवरे 5 तरी रुपये पाठवरे. म्हणजे त्यावेळी कोकणची आपली काय परिस्थिती होती की घरातला एखादा मुलगा मुंबईत नोकरीसाठी जायचा आणि तो आपल्या कामातून 5 रुपये पाठवून घराचा निर्वाह करायचा. शेती आणि मासेमारी हे 2च आपले उद्योग होते. आम्ही अनेक वर्ष बघतो की शेती आणि मासेमारी ही फक्त उदरनिर्वाहापुरतं आपलं जीणं आहे. परंतु जर याला जोडधंदा मिळाला, उद्योग, आता पर्यटनातून आपण जरी विकसित होत गेलो तरी जोपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योग येत नाहीत, प्रत्येक घरामध्ये एक रोजगार मिळत नाही, तोपर्यंत कोकणचा जो विकासाची जी गती आहे ती गती प्राप्त होईल असं मला वाटत नाही. तर ही सगळी मानसिकता आपली बदललेली आहे. कोणत्याही प्रकारे आपण अशा पद्धतीने एकीकडे भौतिक सुविधांचा फायदा घेतो आहोत, एकीकडे आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या प्रकारे आर्थिक सुबत्ता येऊ लागलेली आहे हेही आपण बघतो आहोत किंवा त्या दृष्टिकोनातून अनेक पद्धतीने आपले प्रयत्नही चाललेले आहेत. पण त्याचबरोबर आपला जो काही मूल्य ऱ्हास होतो आहे त्याच्याकडे मात्र आपण कुठेतरी दुर्लक्ष करतोय असं मला वाटतंय. मला वाटतं की माझ्यासारखे जे काही साहित्यिक आहेत, कलावंत आहेत किंवा जे कोणी बुद्धिजीवी आपल्यामध्ये आहेत त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे की कुठेतरी अशा पद्धतीने मला असं वाटतं की एका अर्थाने एक साहित्यिक म्हणून किंवा एक बुद्धिजीवी समाजातला एक प्रकारचा एक काहीतरी समज असलेला, काहीतरी अशा प्रकारे संवेदना शिल्लक असलेला असा एक माणूस म्हणून मला ही गोष्ट केलीच पाहिजे की अशा पद्धतीने हा जो काही ऱ्हास चाललेला आहे मूल्यांचा त्याच्याविषयी मी बोललं पाहिजे, त्याच्याविषयी मी सांगितलं पाहिजे. आणि एक साहित्यिक म्हणून ही जबाबदारी जर माझ्या हातून पार पडत असेल तरच मला असं वाटतं की तो काळाच्या बरोबर चालणारा आजच्या पिढीचा साहित्यिक होऊ शकेल. मला असं वाटतं की कोकण साधने बदलता कोकण ही संकल्पना घेऊन साहित्याच्या संदर्भात मला जे काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे पुन्हा एकदा त्यांना त्यांची भरभराट अशाच पद्धतीने होत राहो आणि केवळ कोकणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र व्यापून हे चॅनल आपलं कार्यक्षेत्र विस्तारू दे अशी एक शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. खरं म्हणजे कोकण लाईव्हने विषय सुंदर घेतलेला आहे. बदलतं कोकण. बदलतं कोकण याला वेगवेगळे प्रश्न आहेत की कसं बदलतं, कोण बदलतं. मला वाटतं ह्याच्यात ऑडिटोरियमच्या बाहेर मला जायची गरजच नाही. कोकण कसं बदलतं, कोण बदलतं ह्याचं उत्तर ह्या ऑडिटोरियममध्येच आहे. आणि याचं उत्तर आहे श्रीमान अच्युत भोसले साहेब. वेगवेगळ्या कॉलेजच्या, शाळेच्या मुलांनी ह्याचं चिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे आणि भविष्यात आपण आपल्या जिल्ह्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी काय करू शकतो याच्यावर विचार केला पाहिजे. आणि शिपायावरनं ते का जे काय त्यांचे जे अनुभव होते, ज्यांनी पुन्हा बहुकच जाण त्यांना राजस्थानमध्ये एका अशा ठिकाणी टाकला की तिकडे सगळी अक्षरशः पाण्यापासून हाल होते. जे तुम्ही त्यांच्याकडनं शिकलात तर तुम्ही मिलिटरीत जाताल्यात. मी यांकाही विनंती करते अशी त्यांची एक लेक्चर ठेवा. या कोकणचे जे काय सुपुत्र असत, ज्यांनी हे कष्ट भोगले असत. आणखी एक मी नाव घेईन जाता जाता, ACP देसाई, पहिलं नाव विसरलं याचा मग वाटतं, सावंतवाडीचेच ते. ही त्यावेळची आमची जो ग्रुप होतो त्या मंडळींनी जे कष्ट त्यावेळी घेतले, जे कोकणात त्यावेळी काय काय आमका कष्ट करूचे लागले आणि आता तुमका जा सहज मिळता सा, जा पूर्वी आमच्या लहानपणी आम्ही जा बघितला सा, जा वेंगुर्ला बघितला, जी सम्राज्ञा बघितली, शाळा चुकून आम्ही सम्राज्ञेक जाऊन शेवटच्या पंक्तीत बसू कारण शाळा चुका होई म्हणून, ती जी मजा होती ती आज गेली. परंतु त्याचबरोबर आर्थिक सुबत्ता सुद्धा येईल. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा आता पर्यटन दृष्ट्या असून देत, व्यावसायिक दृष्ट्या असून देत, बागायत क्षेत्रामध्ये असून देत, आता बदलत चालला आहे. आणि या बदलत्या भूमिकेमध्ये आपण कुठे आहोत हे सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक
नागरिकांनी बघितलं पाहिजे. या बदलत्या कोकणामध्ये आपलं कोकण पण टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे. माध्यमामध्ये अनेक चॅनल या ठिकाणी आहेत, परंतु आपली विश्वासार्हता हाच खरं तर चॅनलचा कणा आहे आणि हा कोकण साधने कणा आपला ओळखलेला आहे. आणि त्यामुळे या चॅनलचं ध्येय किंवा या चॅनलचं महत्त्वाचं जर मध्यबिंदू असेल तर ती सत्य परिस्थिती, लोकांचा विश्वास, आणि तो विश्वास तुम्ही या ठिकाणी पात्र गेल्या 10 वर्षामध्ये केला आहे. तो विश्वास तुम्ही यापुढच्या काळामध्ये सुद्धा असाच विश्वास ठेवा. ज्याच्याकडे कोण पोचूच शकत नाही अशा ठिकाणी जर तुम्ही पोचण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं तुमच्या विश्वासार्हता वाढण्याचे चान्सेस आहेत. अदरवाईज आम्ही फक्त आम्हाला प्रमोट करायला सांगतो की काय, असं प्रत्येक ठिकाणी आमचं चित्र असतं. आणि तसं काहीसं सुरुवातीला मला वाटलं आणि नंतर मी दररोज म्हणतो ना, हा काय प्रमोशन आहे की फक्त दाखवण्याचा प्रयत्न आहे. जोपर्यंत तुम्ही आम्हाला मोठं करत नाही तोपर्यंत आम्ही समोरून होऊन तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही असं मला वाटतं. आणि तो एक छोटासा तुम्ही जो प्रयत्न करताय तो अतिशय मनापासून मला आवडलेला हे आहे. आणि तो हा कंटिन्यू चालू करायला पाहिजे. जशी अशी माझ्यासारखी अशी कित्येक माणसं आहेत समाजामध्ये प्रचंड काम करत आहेत. बदलतं कोकण खरोखर बदलत चाललेलं आहे. कारण 10 वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा मी जेव्हा ग्रॅज्युएट होऊन इथे आल्यानंतरचं कोकण आणि आत्ताचं कोकण ह्याच्यात जमीन अस्माचा फरक आहे. आज आपल्या सगळ्या म्हणजे आपल्याकडे मेडिकल कॉलेज झाली, फार्मसी कॉलेज झाली, हॉस्पिटलमध्ये आपले चांगलं झालं, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होते, बदलत आहे. पण ह्या बदलत्या कोकणाचा जर लोकांसमोर चित्र, जसं मी म्हटलं माझ्याकडे येणारा माणूस कमिटीचा जर अशा वेगळ्या लेवलला कोकणमध्ये काहीच असणार, तिथे काही इन्फ्रास्ट्रक्चर असणार काय, असा विचार घेऊन जर येणारा असेल आणि हेच जर चित्र बदलून त्यांना दाखवायचं असेल तर मला वाटतं हे तुम्हीच बदलू शकता असं वाटतं. आणि ते तुम्ही ते सक्षमप्रमाणे करायला पाहिजे. तसेच या सोहळ्याला आमदार वैभव ने, कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि भाजपा नेते जयेंद्र रावराणे, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, शिवसेना नेते अतुल रावराणे, अनंत पियणकर, बाबूराव धुरी, रुपेश राऊळ, राष्ट्रवादीच्या नेत्या अर्चना घारेपरब, कुंडलिक दळवी, साहित्यिक संध्या तांबे, मोहन कुंभार, सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आज आंबोलीतील संतप्त महिलांनी घेराव घातला. आंबोलीत वनजमिनीच्या जागेत अनधिकृत बांधकाम झाल्याच्या मुद्द्यावरून येथील ग्रामस्थ 18 दिवस उपोषणास बसले आहेत. इथं आलेल्या मंत्री केसरकरांसमोरच महिलांनी उग्र रूप धारण केलंय. आदेश सोमवारी मुदत संपते, मंगळवारी मी आदेश देईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार हा
ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भाजपच्या मंत्र्यांची कुवत नसल्यानं गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे प्रचाराची जबाबदारी दिली असल्याचा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय. लोकसभेची निवडणूक आता काही दिवसात जाहीर होती आणि या लोकसभेच्या निवडणुकीची जाहीर होण्याच्या आधीच महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात विविध विकास कामं केली, त्या कामाचा आढावा घेण्यासाठी उद्या आम्ही सगळे एकत्र बसत आहोत. महाविकास आघाडी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीशी संबंध असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बहुजन विकास आघाडीतले काही सदस्य असे सगळेजण एकत्र बसून आम्ही या ठिकाणी उद्यापासून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करणार आहोत. खरं तर गेल्या 10 वर्षात राऊत साहेबांनी जे काम केलं ते आपल्या या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेच्या समोर आहे. वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळी विकास कामं असून देत, मोबाईल टॉवर असून देत, मुंबई गावामध्ये चौपदरीकरण असून देत, चिपी विमानतळाचं एअरपोर्ट असून देत किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असून देत, ही सगळी कामं आपल्या लोकांसमोर आहेत. त्याबरोबरच राऊत साहेबांनी गेल्या 10 वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर लागला नाही किंवा सातत्याने लोकांना, सामान्य लोकांना भेटणारे खासदार म्हणून त्यांनी जी प्रतिमा बनवली तीच प्रतिमा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा खासदार बनवण्यासाठी पुरेशी आहे. दुसरीकडे आपण बघितलं असाल की भाजप आणि शिंदेगड ह्यांना मात्र आता उमेदवार भेटत नाही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत, या जिल्ह्यामध्ये एक केंद्रीय मंत्री आहे. असं असून सुद्धा ह्यांच्यावर लोकांचा विश्वास नाही हे आता आम्ही म्हणत नाही, तर त्यांनी भाजपच्या लोकांनी सिद्ध करून दाखवलंय की त्यांनी शेजारच्या गोवा असलेल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर त्यांच्या प्रचाराची प्रमुख म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे 4 मंत्री असून सुद्धा इथल्या नेतृत्वाला त्यांच्यावर प्रचार प्रमुखाची जबाबदारी देवोसं वाटत नाही भाजपच्या नेत्यांना. आणि त्यामुळेच इथल्या भाजपच्या लोकांनी आपली काय कुवत आहे भाजपच्या याच्यावर ही करावी. म्हणूनच इथल्या कुठल्याही नेत्याला भाजपचं तिकीट मिळणार नाही आम्ही वारंवार सांगतोय. आणि तिकीट मिळालं तर त्यांनी ते निवडणूक लढून दाखवावे असं आमचं वारंवार आव्हान आहे आणि तेच आव्हान आमचं कायम राहणार आहे. आणि कोणी प्रचार प्रमुख असले, किती धनशक्ती असू देत, त्या धनशक्तीचा पराभव या मतदारसंघातील जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली करेल याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे किरणोत्सव सोहळा होतो त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव सोहळा अनेक भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. हा सोहळा 3 दिवस अनुभवता येणार आहे. वेंगुर्ला येथील सातेरी मंदिर हे पांडवकालीन मंदिर असल्याचं बोललं जातं. वास्तुशास्त्राचा एक अद्भुत नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. दरवर्षी वर्षातून 2 वेळा किरणोत्सव सोहळा अनेक भाविकांना अनुभवता येतो. त्याप्रमाणे सूर्योदयानंतर काही वेळातच सूर्याची किरणही मंदिरावरती पडतात आणि यातील एक किरण वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मखरावरती पडते. आणि हा अद्भुत सोहळा अनुभवण्यासाठी अनेक भाविक फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्हा बाहेरूनही येतात. किरणोत्सव सोहळ्यानंतर महाआरतीने हा सोहळा संपन्न होतो. आपण आता पाहतोय हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी भाविक उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. श्रीदेवी सातेरी मंदिर हे येथील ग्रामदेवता आहे आणि या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जसं आत्ताच आपण पाहिलं
की कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या मंदिरामध्ये वर्षातून 2 वेळा सूर्यनारायण देवीच्या दर्शनासाठी येतो. तसंच याही ठिकाणी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गेले 3 दिवस हा किरणोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. अद्भुत असा हा सोहळा आहे आणि विलक्षण अनुभूती या सोहळ्याने निर्माण होते. भाविकांना देवीमध्ये एक नवचैतन्याची निर्माण होतं ते पाहायला या दिवशी मिळतं. कोल्हापूरची अंबाभवानी मध्ये मंदिरात जसा किरणोत्सव होतो तसाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्या येथे मध्ये एक गाव आहे, तिथे हा किरणोत्सव होतो. म्हणजे सातेरी मंदिरमध्ये किरणोत्सव होतो आणि हा किरणोत्सव पाहण्यासाठी मी आज इथे आलेले आहे. किरणोत्सवामध्ये जो महाआरती त्याच्यानंतर महाप्रसाद हा जो सगळं आनंदाचा क्षण जो मी अनुभवला आहे तो आज अविस्मरणीय आहे, म्हणजे विस्मरणीय आहे. आणि फार म्हणजे एकदम मनापासून मी असे भावूक झाले होते की आज हा सगळा आनंदाचा क्षण बघून. त्यानंतर मला इथे आल्यानंतर मी खास इथे आले होते हा दर्शनाचा लाभ घेण्यासाठी. हो, तो मी माझ्या कॅमेरामध्ये पण टिपला आहे. माझं नाव पूजा परशुराम काकतकर. मी बेळगाव येथून आले आहे. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज या किरणोत्सव जसा महालक्ष्मीच्या देवळात वर्षातून 2दा किरणोत्सव होतो त्याप्रमाणे आमच्या श्रीदेवी सातेरी मंदिरात पण वर्षातून 2 वेळा किरणोत्सव होत असतो. मार्च महिन्याच्या 3, 4, 5 तारीखला तर ऑक्टोंबर महिन्याच्या 5, 6, 7 तारीख अशा 2 वेळी किरणोत्सव होत होतो. आणि या किरणोत्सवात सर्व भाविक जास्तीत जास्त संख्येने भाग घेऊन त्याचा लाभ घेत असतात. मी आनंद नारायण परब. आज किरणोत्सव उत्सव साजरा जसा कोल्हापूरच्या अंबाबाईचा उत्सव होतो त्याप्रमाणे होतो. हा उत्सव 3 दिवस होतो. त्यामुळे आज भाविक सगळे खुश झाले. आज जो किरणोत्सव झाला, काल झाला, आज झाला, त्याप्रमाणे उद्या पण आहे. त्याप्रमाणे देवीच्या प्रसादाने सगळे भाविक पण खुश आहेत आणि सगळ्यांना किरणोत्सवाचा आनंद प्राप्त झाला. यानंतर काय होतं? यानंतर मग आरती होते. आरती झाल्यानंतर भाविकांना सगळ्यांना प्रसाद दिला जातो देवीचा. किती दिवस हा सोहळा असतो? 3 दिवस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00. मोबाईल 93 70 05 60 76 94 20 90 76 61 आणि 70 20 29 03 16. देवस्थानच्या वतीने आज आपण सर्व पत्रकारांचं पत्रकार परिषदेसाठी बोलावणं केलं होतं. त्यामुळे सर्वांचं त्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. आज आपल्याला माहीत आहे की 8 मार्च 2023ला आपली महाशिवरात्र, 24ला महाशिवरात्र चालू होत आहे. त्या निमित्ताने आपल्याला जे आमचं काय नियोजन आहे ते लोकांपर्यंत, भाविकांपर्यंत पोहोचावं त्या उद्देशाने आमचं पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. तर त्या संदर्भात श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा दिनांक 8 मार्च 2024 ते 10 मार्च 2024 मोठ्याच दिमागात संपन्न होणार आहे. दिनांक 10 मार्च 2024 वार रविवार अमावस्या तीर्थगमनाचे योग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांचा ओघ वाढणार आहे. तर या नियोजनाच्या दृष्टीने देवस्थान ट्रस्टची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यामध्ये भव्य मंडप व्यवस्था, अखंडित विद्युत व्यवस्था, आपत्कालीन परिस्थितीमध्ये जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्त्याची सुद्धा व्यवस्था
मंदिर परिसरात नियंत्रण करण्यासाठी बॅरिकेडिंग व मजबूत रॅलिंग करण्यात आली आहे. या कामी स्वतंत्र स्वयंसेवकाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे. यात्रेच्या वेळी गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या करणे, महिलांची छेडछाड करणे अशा अनेक प्रकारच्या घटना आळा घालण्यासाठी देवस्थान ट्रस्टकडून मंदिर परिसरामध्ये यात्रा परिसर आवश्यक ठिकाणी क्लोज सर्किट कॅमेऱ्याचे बसवण्यात आले आहेत. यावर्षी त्यात जम्बो कॅमेऱ्याचाही समावेश आहे. तसेच देखरेखी सोयीसाठी स्वयंसेवकांची भरारी पथक आणि समुद्रकिनारी सागरी सुरक्षा दल असणार आहे. त्याचप्रमाणे विद्युत व्यवस्थापनाच्या दृष्टीने संबंधित खात्याचे आवश्यक ते कामकाज यात्रेपूर्वी करण्याच्या दृष्टीने कार्यवाही चालू आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या प्रमाणात दिवसेंदिवस लक्षणीय वाढ होत आहे. यावर्षी अमावस्या दिनांक 10 मार्च रोजी असल्याने तीर्थस्नानाचा भाविकांना व देवभेटी करिता येणाऱ्या देवस्वाऱ्यांना संपूर्ण दिवस लाभ घेता येणार आहे. संपूर्ण समुद्र किनाऱ्यावरील भागामध्ये सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्था, पुरुष व महिलांकरिता ठिकठिकाणी कपडे बदलण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा व कुणकेश्वर ग्रामस्थांकडून भाविकांसाठी समुद्र किनारी सुरक्षा पथके असणार आहेत. यात्रा परिसरामध्ये राजकीय बॅनर्स व इतर बॅनर्स यामध्ये असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठी नियोजन देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्याकडून करण्यात आले आहे. रस्त्यावरील बॅनरच्या कमानी बांधण्यात मनाई करण्यात आलेली आहे. मात्र माननीय प्रांत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मौजे कुणकेश्वर येथे ग्रामस्थ कुणकेश्वर व देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांचे यात्रा नियोजन बैठक पार पडली. त्यात प्रत्यक्षात कामाची पाहणी करून उणिवा समजून घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे संबंधित शासकीय खात्यांना संपूर्ण अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने सूचना देण्यात आल्या आहेत. प्रामुख्याने वाहतूक व्यवस्था, रस्ते, विद्युत व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, पोलीस बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, स्वयंसेवक, पाणी पुरवठा या सर्व मुद्द्यांवर आढावा घेण्यात आला. कुणकेश्वर ग्रामपंचायत ते मिठमुंबरी तारामुंबरी मार्गे देवगड जाणारा जिल्हा प्रमुख मार्ग अजूनही खड्डेमय आहे. असुरक्षित असल्यामुळे सर्व स्तरावरून शासनाबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मिठमुंबरी समुद्रकिनारी अस्मी हॉटेल येथे बॅरिकेडिंग नाही, त्यामुळे धोका निर्माण होण्यासाठी शक्यता आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेचे थेट प्रक्षेपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्र देशभरात होणार आहे. तसेच संपूर्ण यात्रा परिसरात LED स्क्रीनद्वारे प्रक्षेपण आहे. दिवसेंदिवस भाविक भक्तांचा वाढता ओघ पाहता देवस्थान ट्रस्टने नियोजनाबाबत बदल करत सुव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर यावर्षी उद्योजक श्री किरण सामंत यांनी प्रथम पूजेसाठी उपस्थित राहावे असे आश्वासन दिलेले आहे. त्यानिमित्ताने आमदार आणि पालकमंत्री पण सामंत साहेब बोलले की तेही समवेत आमचे येतील असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावेळी कदाचित ते सुद्धा आल्यानंतर त्यांनाही पूजेचा मान दिला जाईल. देवस्थान ट्रस्टचे नियोजन चालू आहे. या दरम्यान भाविक भक्तांचा दर्शन घेण्यासाठी व त्यांच्या प्रवासाच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य तो निर्णय केले जात आहेत. यावर्षी श्री क्षेत्र कुणकेश्वर भेटीकरिता व तीर्थस्नानासाठी श्रीदेवी भगवती देवस्थान मुनगे, श्रीदेव बोमडेश्वर पावनाई देवस्थान मठ बुद्रुक मालवण, श्रीदेव भैरवनाथ देवस्थान वरवडे कणकवली, श्री माधवगिरी देवस्थान माहीम कणकवली, श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंगरे देवगड, श्रीदेव बानकालिंग पावनादेवी देवस्थान हुमरड कणकवली या देवस्थानच्या स्वाऱ्या सुद्धा येणार आहेत आणि त्यांची तशी रितसर नोंद झालेली आहे. यावर्षी येणाऱ्या देवस्वाऱ्या दिनांक 8 मार्च 2024 रोजी सकाळी 7 ते रात्र 11 या कालावधीत श्रीदेव कुणकेश्वर भेटी करता येणार असल्याने सदर कालावधीमध्ये काही वेळ दर्शन रांगा बंद राहतील. हे महत्त्वाचं कारण आहे, कारण काही भाविकांना त्यावेळी काही गोष्टी न समजता म्हणतात काही बॅनर्स लावले नाही का, हे हा विषय महत्त्वाचा आहे. तसेच प्रथम पूजेदरम्यान महाआरतीनंतर पहाटे 3 वाजता दर्शन रांगा चालू करण्यात येतील, याची भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. यावर्षी भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी बॅरिकेडिंग व्यवस्था करण्यात आली आहे.
अपंग वयोवृद्ध भाविकांसाठी स्वतंत्र दर्शन रांग असणार आहे. भाविक भक्तांची तसेच व्यापारी वर्गाने आणि सर्व यात्रेकरूंनी यात्रा कालावधीमध्ये यात्रा नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर व शासकीय यंत्रणा यांना सहकार्य करून प्रतिप्रमाणे यात्रोत्सव सुरळीत पार पाडावा असे आवाहन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यावर्षी 8 मार्च महिला दिन असल्यामुळे एक महिला दिनाचं पवित्र औचित्य साधून आपल्या महिला ढोल पथक देवगड तालुक्यात प्रथमच निर्माण झालेलं आहे. तर त्या ढोल पथकाला सुद्धा आम्ही प्राधान्य त्यावेळी देणार आहोत आरतीच्या नंतर. याची सुद्धा आपल्याला नोंद असावी. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. विकसित भारतासाठी कमळावरती मतदान गरजेचं असून यावेळी आपल्याला भाजपच्या कमळ चिन्हावरती 370 जागा निवडून आणायच्या आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा देखील कमळ चिन्हावरच लढवणार व जिंकणार असा विश्वास गोवा राज्याचे मुख्यमंत्री तथा भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ क्लस्टर प्रमुख डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, बूथ कार्यकर्त्यापासून ते राज्यस्तरीय कार्यकर्ते, आणि सगळ्यांच्या भाषणामध्ये एकच मुद्दा सांगितलाय की अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार हा नारा देण्यासाठी आपण इथं आलो. राजन तेली साहेब, जसं निलेश साहेबांनी सांगितलंय, आपण विधानसभेचं नंतर बघू, अगोदर सध्या लोकसभेचं बघू. आणि लोकसभेमध्ये आपल्याला 370 भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायला पाहिजे आणि त्या 370 मध्ये आपल्याला सिंधुदुर्ग मतदारसंघ हे कमळ फुलवायचं आहे. ही काळ्या दगडावरची रेस आहे. कोणी पण कुठल्याही तिकीट मागून द्या, ही तिकीट फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कमळासाठी. ज्यावेळी मुख्यमंत्री खुद्द इथे येतोय त्यावेळी तुमच्या लक्षात यायला पाहिजे, देयर इज नो कॉम्प्रोमाइज. मी येताना देवेंद्रजीकडे बोलून आलोय, कारण कोकणावरती अन्याय होणार नाहीये. होय की नाही? खूप झालं, आता आम्ही खूप बघितलं. आता आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावरती आणि कोकणातल्या लोकांवरती पण अन्याय यापुढे होणार नाहीये. आता मोदीजी आहेत आणि निश्चितच रित्या आपल्या सगळ्यांना विश्वास ठेवा की यावेळी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ आपल्या कमळावरतीच लढणार आपण, आणि आपला कार्यकर्ता यावेळी कमळावरती निवडून लोकसभेमध्ये जाणार हे निश्चित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316. राऊत साहेबांच्या 10 वर्षाच्या कार्यकालाचा त्यांनी जे कामं केली त्याचा लेखाजोखा उद्या मांडला जाणार आहे. त्यासाठी सर्वच पदाधिकारी महाविकास आघाडीतले उपस्थित असतील. आत्ताच सर्वांनी आवाहन केलं. हा बुद्धिवंतांचा जिल्हा आहे. ही जी परंपरा होती, बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, ही परंपरा गेल्या 10 वर्ष राऊत साहेबांनी राखलेली आहे.
तळागाळात जाऊन लोकांचं काम केलेलं आहे, जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत. अगदी माचाळसारख्या टोकावरती सुद्धा त्यांनी विकास नेलेला आहे. पण हेच करत असताना समोर ज्यांना केंद्रीय मंत्रिपद हे फक्त आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यावरती आरोप करण्यासाठी देण्यात आलं, त्यांना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देता आलेलं नाही. तिथे आज एवढी वाईट परिस्थिती, म्हणजे कोकणाचा जो आज एक बहुमान होता केंद्रामध्ये की एक बुद्धिवंतांचा जिल्हा आणि इथून येणारा खासदार हा प्रचंड हुशार आणि बुद्धिमान असतो, तर त्याला काळीमा लावायचं काम हे यावेळेच्या केंद्रीय मंत्र्यांमुळे झालेलं आहे. कुठलाही त्यांच्या खात्याचा MSME खात्याचा एकही उद्योग या भागात आणू शकलेले नाहीत. तिथे हाऊस चालू असताना हाऊसमध्ये प्रश्न विचारले त्याचं उत्तर देता येत नाही. त्यांच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेतल्या नेत्यांवरती बळत राहिलं आणि त्याची बक्षिसी म्हणून त्यांना ते केंद्रीय मंत्रिपद मिळालं. आज पूर्ण राणे परिवार म्हणजे ज्यांचा दहशतवाद संपवायचं काम हे आमचे आदरणीय वैभवजी नाईक, आमदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं, तर त्याची प्रचिती ही काल आत्ताच काही दिवसापूर्वी तुम्हाला चिपळूणच्या सभेमध्ये आली. भास्कररावांच्या इथे म्हणजे व्यासपीठावरती महिला असताना सुद्धा किती शिवराळ आणि घाणेरड्या भाषेत यांच्या परिवारातला सदस्य बोलतो याचं जिवंत उदाहरण हे आपल्या सर्वांसमोर आहे. सिंधुदुर्गातली जनता ही नक्कीच हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि ती नक्कीच योग्य तो निर्णय घेईल आणि राऊत साहेबांना पुन्हा 2.5 लाख मताने निवडून देईल. कारण आमचा उमेदवार हा बिनजोड आहे. आजपर्यंत कोकणामध्ये ही सीट डिक्लेअर करायची अजूनही त्यांची ताकद होत नाही. हीच खरी विनायक राऊत साहेबांच्या कामाची पोचपावते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार आदरणीय विनायकजी राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यानिमित्तानं उद्या सकाळी 5 मार्च सकाळी 10:30 वाजता मातोश्री कार्यालय कणकवली येथे महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांची, त्याचबरोबर शिवसेनेचे संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, 8 तालुक्याच्या सर्व तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, मोठ्या संख्येनं सर्व शिवसैनिक त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नियोजनाची ही एक पहिली बैठक या निमित्तानं महाविकास आघाडीची होत आहे. खरं तर जो गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी जे काम या मतदारसंघामध्ये जे विकासाचं असेल, जनसंपर्काचं असेल, महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना समोर बरोबर घेऊन केलेलं कार्य असेल आणि एक शिवसेनेचा एक विचार घेऊन आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जे केलेलं काम आहे याचा सर्व जो लेखाजोखा आहे, जे सगळं कार्य आहे, त्या कार्याच्या अहवालाचं प्रकाशन हे सुद्धा त्या निमित्तानं होणार आहे. खरं तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक असतील, जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर असतील आणि उपनेते गौरीशंकर खोत असतील,
या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातली जी आमची सगळी टीम आहे या ठिकाणी सतीशजी सावंत आहेत, आपल्या तुलजी रावराणे आहेत, जिल्हा प्रमुख संजय फडके आहेत, महिलांच्या नीलम पालव आहे, शहरचे आमचे प्रमुख मसूरकर आहेत, आमदार वैभव नाईक आहे आणि तालुका प्रमुख शैलेश भोगले आहेत. त्या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. खरं तर म्हणजे या मतदारसंघाला एक परंपरा लाभलेली आहे. कारण बॅरिस्टर नाथपै मधुदंड होते आणि हीच परंपरा जोपासण्याचं काम गेले अनेक वर्ष खासदार विनायक राऊत या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करतायत. आणि उद्याच्या या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या प्रेमातनं, जनतेच्या आशीर्वादातनं जवळजवळ लाखोंच्या मतधिक्याने खासदार विनायक राऊत हे या मतदारसंघातून विजयी होतील. पहिल्या निवडणुकीमध्ये 1.5 लाखाचं मतधिक्य हे त्या ठिकाणी खासदार विनायक राऊतांनी या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये घेतलेलं होतं. दुसऱ्यांदा जवळजवळ ते 2.25 लाखाने त्या ठिकाणी निवडून आलेले होते आणि आता तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करत असताना जवळजवळ 2.5 लाखाच्या मतधिक्याने खासदार विनायक राऊत निवडून येतील. अशा प्रकारचं या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक वातावरण त्या निमित्तानं आहे. खरं तर संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आमचे नेते आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि काँग्रेसचे नेते देशाचे राहुलजी गांधी असतील आणि त्याचबरोबर इतर सर्व महाविकास आघाडीमध्ये जे त्या ठिकाणी सामील झालेले पक्ष आहेत या सगळ्यांना त्या ठिकाणी एकत्रितपणे आम्ही या सगळ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. खरं तर या जिल्ह्यामध्ये जी राणे भाजप आहे किंवा जी भाजप आहे याच्यामध्ये जी राणेंची जी कार्यपद्धती आहे ती आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे आणि जी एक राजकीय अपप्रवृत्ती या सगळ्या मतदारसंघामध्ये एक आहे, ह्या राजकीय अपप्रवृत्तीला संपवण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून इथली जनता, या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे. कारण ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दहशतवाद झाला, या मतदारसंघामध्ये गुंडगिरी झाली आणि कुठंतरी एक अहंकार की आपणच त्या जिल्ह्याचे मालक आहोत, या मतदारसंघाचे मालक आहोत, अशा प्रकारची एक जी भाषा होती ती भाषा या जिल्ह्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी 2 निवडणुकांमध्ये म्हणजे खासदार विनायक राऊत हे 2दा खासदार झाले आणि त्याचबरोबर वैभव नाईकांसारखं एक तरुण नेतृत्व हे राणेंना पराभूत करून त्या मतदारसंघामध्ये ते 2दा त्या ठिकाणी आमदार झाले. मग हा या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा राजकीय इतिहास आहे आणि म्हणून पुन्हा त्या राजकीय इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जनतेचं प्रेम आणि जनतेचा आशीर्वाद नक्कीच त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून उद्या या सगळ्या एका महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून सगळ्याच महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना या निमित्तानं एक आमंत्रण म्हणा या निमित्तानं देतोय आणि सगळ्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, महिला असेल, युवा सेना असेल आणि बेसिक शिवसेना असेल, हे सगळेच त्या निमित्तानं उपस्थित राहतील. सतीश संजय बोला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. वैभव नाईकांचा पक्ष एक तर प्रादेशिक पक्ष आहे क्रमांक 1, क्रमांक 2 त्यांचा पक्ष शिल्लकच राहिलाय की नाही मला शंका आहे. असो, परंतु भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. आज भारतामध्ये 20 कोटीपर्यंत सभासदांची नोंदणी असलेला पक्ष आहे. आमची काही यंत्रणा आहे, आजच प्रभारी दिलेले नाहीत. आमच्या संपूर्ण हिंदुस्थानातल्या 548 ज्या लोकसभा आहेत त्याचे क्लस्टर्समध्ये विभागणी केली. 3 लोकसभेच्या भागाची क्लस्टर योजना राबवली.
त्याच्यातनं 3 क्लस्टर सगळ्या देशातले, आणि ते सुद्धा त्या भागातला खासदार, म्हणजे तुम्ही अनुभवलं असेल की अजय कुमार मिश्राजी हे उत्तर प्रदेशमधले, त्यांना पण काल त्यांची तिकीट त्यांना मिळाली, उत्तर प्रदेशमधले खासदार होते. त्यांना मागच्या 1 वर्षासाठी 4 लोकसभा दिल्या होत्या. आता ते उत्तर प्रदेशले होते, पण त्यांनी त्यांचं मंत्रालय सांभाळून त्यांचा नारायण राणे साहेबांना, जरी ते राज्यसभेचे खासदार होते, त्यांच्याकडे मंत्रीपद होतं, तरी त्यांना हिंदुस्थानातले 4 लोकसभा दिल्या होत्या निरनिराळ्या भागातल्या. त्यामुळे ही भारतीय जनता पक्षाची एक यंत्रणा आहे. तुम्ही त्या इतर भागामध्ये जातो, तशीच या आताच्या शेवटच्या भागामध्ये या 3 लोकसभेची जबाबदारी, क्लस्टरची जबाबदारीचे प्रमुख हे आमचे डॉक्टर प्रमोद सावंत आहेत, आणि यांच्याकडे मावळ, रायगड आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी अशा क्लस्टरची या निवडणुकीपर्यंतची प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. त्या भागातल्या बाहेरचे असतात. आता गोव्यातल्या 2 खासदार आहेत, त्यांचे प्रभारीचे आणखीन कर्नाटकातले 2 मंडळ किंवा महाराष्ट्रातले मंडळ, अशी ही यंत्रणा भारतीय जनता. आता ही यंत्रणा यांची वैभव नायकांच्या लक्षात येणारच नाही, कारण एवढा व्याप त्यांनी कधी बिचारांनी चालवलाच नाही. त्यांनी मातोश्रीवरून एका माणसाने पक्ष चालवणं, आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना 2.5 दिवस सुद्धा मंत्रालयात न जाणं वैभवजी, अशा तुम्हा मंडळींना आमच्या ह्या सगळ्या क्लस्टर योजना, मोदी @9 प्रचार, या तुमच्या इयत्तेच्या बाहेरच्या आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे वैभवजी, आपल्या इयत्तेच्या बाहेरच्या गोष्टीमध्ये आपण जास्त डोकं घालू नका. या प्रचार आणि प्रसाराच्या केंद्रीय कार्यालयाने एक यंत्रणा संपूर्ण देश, त्याच ताकदीवर तर आम्ही म्हणतोय ना, अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार म्हणतोय. कारण हे फिरतात म्हणून मोदीजी आणि प्रमोद सावंत साहेब असे सगळीकडे फिरतात म्हणून 400 खासदार येतील. मातोश्रीवरना 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेब फिरलेत नाहीत म्हणून दुगनाखालचे 40 आमदार निघून गेले. जो फिरतो त्याच्याकडे लक्ष्मी येते, किंवा त्याचे आमदार त्याचे वाढतात, किंवा त्याचे खासदार वाढतात, त्याचं सरकार येतं. तो घरात बसून 2.5 दिवस सुद्धा मंत्रालयात जात नाहीत, त्याचे आमदार सुद्धा पळून जातात. हा फरक वैभवजी आपल्या हळूहळू लक्षात येईल. ही मोठी शाळा आहे, आपल्याला अजून तेवढ्या इयत्तेत जायचं आहे. असो, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग योजनेअंतर्गत शेतकरी मेळावा आणि शासनाच्या विविध विभागातील विविध लाभार्थ्यांना पत्र आणि चेक वाटप कार्यक्रम येथील वेंगुर्ले येथील नाटककार मधुसूदन कालेलकर सभागृहात शालेय शिक्षण मंत्री आणि सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, वेंगुर्ले नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, वन विभागाचे सावंतवाडी उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी, टसर रेशीम प्रकल्प संशोधक आणि उपजीविका तज्ञ डॉक्टर योगेश फोंडे, जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत, मत्स्य विभागाचे रवींद्र मालवणकर, विद्यानंद देसाई, फूड सिक्युरिटी आर्मीचे डॉक्टर विजय शेटे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश
झाल्याबद्दल दोडामार्ग तालुक्यातील हेवाळे ग्रामपंचायतचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच वसुंधरा ग्रामसंघ हेवाळे, जिद्द महिला ग्रामसंघ नरडवे, नारी शक्ती ग्रामसंघ चौक आणि प्रेरणा ग्रामसंघ मठ यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सिंधू रत्न योजनेअंतर्गत आंबा, फळमाशी रक्षक सापळे आणि ल्युर्स वाटप व लाभार्थी सूक्ष्म अन्न प्रक्रिया उन्नयन योजना लाभार्थी, कृषी विभागाचे ताडपत्री आणि क्रेट लाभार्थी, मत्स्य व्यवसाय लाभार्थींना मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते अनुदान पत्र आणि चेकचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी केलं. शेवटी कुठेतरी सुरुवात करायला लागते. ती सुरुवात झालेली आहे, तुमच्यामध्ये जागृती झालेली आहे. मग ते आमचे मच्छीमार असतील तर त्यांना आउटबोर्ड इंजिन दिलं तर ते अधिक लांब जाऊ शकतात. वलवत जाण्यापेक्षा आउटबोर्ड इंजिन अधिक लांब जाऊ शकतात. मध्यंतरी काय झालं की आमचे मासे गोवा राज्य घेत नव्हते. का घेत नव्हतं तर आमच्याकडे इन्सुलेटेड व्हॅन्स नाही. त्यामुळे मी इन्सुलेटेड व्हॅन्स देण्याची व्यवस्था केली. आज त्यांचे मासे कुठल्याही मार्केटला विनासायास जाऊ शकतात. आणि एकंदर मी तुम्हाला जर यादी वाचून दाखवली तर वनमृतमध्ये 800 लाभार्थींना लाभ मिळणार आहे. तसंच ते आत्ता सुरू झाली. त्याच्यामुळे त्याच्यावर मी आताच त्यांना सांगितलं की तुमचा प्रस्ताव द्या. आज मी मुंबईला जातोय, तिथे जिल्हाधिकारी आहेत, ताबडतोब तुमचा स्कीम मंजूर करतो. आम्हाला मंजूर करायला वेळ लागत नाही, परंतु तुम्ही काम केलं पाहिजे, ते यशस्वी करून दाखवलं पाहिजे. तसंच सर्वच्या बाबतीत जेवढे पैसे लागतील त्यांनी मला सांगितलं की 4.5 कोटी रुपये केंद्र स्थापन करायला लागतील. 4.5 कोटी रुपये सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दिले जातील आणि तुमच्यासाठी एक नवीन प्रगतीचं दालन हे उघडं केलं जाईल. कारण आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात याची झाडं आहेत की कोट्यावधी रुपयाचे सिल्क हे तुम्ही तयार करू शकता. थोडीशी मेहनत घेतली पाहिजे. आम्ही यावर्षी खरं तर फळ संशोधन केंद्राला आपण एक्सरे मशीन्स आंब्याच्या दिलेल्या आहेत. तुम्ही पुन्हा एकदा चेक करून घ्या आणि जर ह्या संस्थेला देता येत असेल संस्थेला द्या, जिथं जास्तीत जास्त वापर होणार. कारण काय होतं की हापूस आंब्यामध्ये साखा असतो आणि साखा असलेला आंबा जर ग्राहकाकडे गेला तर आंब्याचं नाव खराब होतं. त्याच्यामुळे त्या एक्सरे मशीनमध्ये तुम्हाला अगोदर कळणार की कुठल्या मशीनमध्ये साखा आहे, तर तो तुम्ही ह्याच्यासाठी पाठवू शकता. तो आंबा काय पूर्ण खराब झालेला नसतो, एक भाग त्याचा चांगला असतो, ते कॅनिंगसाठी वापरता येईल. उरलेला आंबा जो चांगला असेल तोच मार्केटला जाऊ शकेल. असे अनेक उपक्रम आहेत. 1 आणि 2 नाही, आता आमच्याकडे इथं सुरेश परब आहे. त्याच्याबरोबर आपण पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना देतोय. तुमची चांगली शेतं असतात आणि जर तुमच्याजवळ एखादी खाडी किंवा समुद्र असेल तर शेतकऱ्याच्या शेतावर राहण्याची खूप आवड ही आताच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचं ट्रेनिंग सेंटर आम्ही वेंगुर्ल्याला तयार केलेलं आहे. तुम्ही त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये जा, तिथं कशी घरं बांधायची बघा. आता सुद्धा आपण बऱ्याच 100 मला वाटतं अर्ज आपल्याकडे आलेले आहेत. त्यांना सुद्धा आपण आता अनुदान देतोय टुरिझमसाठी. पण टुरिझम करत असताना तुमच्याकडे एकदा येऊन गेलेला ग्राहक हा पुन्हा तुमच्याकडे आला पाहिजे. तर तुम्हाला स्वच्छता ठेवायला लागणार, चांगलं जेवण त्यांना द्यायला लागणार आणि हे सगळं करत असताना तुम्हाला चांगलं ट्रेनिंग दिलं जाईल, तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल, जेणेकरून जर महिला समृद्ध झाली तर जिल्हा समृद्ध होणार आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं असेल तर नेहमीच प्रत्येक विभाग आपली योजना आपल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न करतोय. तो त्या ठिकाणी लाभार्थी आपल्या पद्धतीने शोधतोय आणि मग अशा प्रसंगी त्याच्यातनं येणारे जे रिझल्ट आहेत हे चांगले कधी येत नसतात आणि म्हणून मग आपण नेहमी शासकीय योजनांना दोष देण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा नेमका त्याच्यातला जो अडचणीचा मुद्दा होता तो दीपकबाईंनी ओळखला आणि याच्यातनं सिंधुरत्न सारखी योजना त्यांनी आणली आणि त्याच्या माध्यमातून आज आपल्या जिल्ह्यामधल्या मग तो शेतकरी, मग तो कृषी विभागातनं शेती करणारा असेल, मत्स्य शेती करणारा असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा शेतीमधला प्रयोग करण्याचा प्रयत्न असेल किंवा त्या शेती उद्योगासाठी आवश्यक असणाऱ्या विविध यंत्रसामुग्री असेल, या सगळ्याचा त्याच्यामध्ये विचार केला गेला. आता जसं मगाशी एका लाभार्थ्याने म्हटलं की आपल्याला त्या ठिकाणी विजेचं कनेक्शन देण्यासाठीची सुद्धा तरतूद या योजनेमध्ये करण्यात आली आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने त्याचे जे चांगले परिणाम आहेत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसतील. सगळ्या लाभार्थ्यांना कुठेतरी ब्रिज लोनची आवश्यकता आहे की योजनेचे अनुदान हे आपल्याला नंतर येणार आहे, परंतु त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये
त्या सगळ्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत, त्या यंत्रसामुग्री विकत घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासाठी त्याला त्याच्या हातात त्यावेळी पैसा पाहिजे आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी दीपक भाईंना सांगू इच्छितो की या सगळ्या योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या लाभार्थ्यांना या सगळ्या ब्रिज लोनची आवश्यकता लागेल, म्हणजे तोपर्यंत आवश्यक ते फंडिंग लागेल ते कमी व्याजदराने देण्याची व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून दीपकभाई मी सुरुवातीपासून आपल्याकडे एक विनंती करतोय की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून एक नोडल एजन्सी म्हणून काम करण्याची संधी द्या. निश्चितपणे तुम्हाला मी सांगू इच्छितो की प्रतिवर्षी ज्या पद्धतीने आपण 100-200 कोटी रुपये या सगळ्या योजनेच्या माध्यमातून आणतात, आम्ही तेवढंच फायनान्स सुद्धा 100-200 कोटी रुपये कमी व्याजदराने ब्रिज लोनच्या माध्यमातून या सगळ्या लाभार्थ्यांना देण्याची व्यवस्था निश्चितपणे करू आणि सामान्य माणसापर्यंत लवकरात लवकर या सगळ्या योजनेचा लाभ पोहोचण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. फक्त ती एक संधी आम्हाला तुम्ही द्या आणि हे सगळं जे काही कामकाज आहे, जे काही आर्थिक उलाढाल आहे, ही सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून जर आपण केली तर निश्चितपणे मी सांगतो की आपण जी गती अपेक्षित ठेवून आहात त्याच्यापेक्षा अधिक गतीने आपल्याला रिझल्ट निश्चितपणे दिसतील याची मी खात्री या निमित्ताने देतो. कारण ही बँक ही शेवटी आपली सगळ्या जिल्हावासियांची आहे आणि त्या जिल्हावासियांच्या उपयोगात आणण्यासाठी त्यांच्या प्रसंगाला उभं राहण्यासाठी निश्चितपणे आम्ही कटिबद्ध आहोत एवढं या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा या योजनेच्या माध्यमातून भविष्यातला समृद्ध जिल्हा आपल्याला साकारायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहोत एवढं या निमित्ताने सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कुवत नसल्याने गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे प्रचाराची जबाबदारी, वैभव नाईक यांचा टोला. मंत्री केसरकरांसमोरच महिलांचं आक्रमक रूप. आणि रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा कमळ चिन्हावरच लढवणार, डॉक्टर प्रमोद सावंत यांची स्पष्टोक्ती. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.